Join Select Academy, Goa's best coaching for IIT, JEE and medical exam preparations for class 8 to 12. State toppers for NEET and JEE Main 2024, both produced by Select Academy. Admissions are now open for class 8 to 12 and repeaters medical batch for NEET 2025. We have study centers at Margao, Vasco and Porvorim. आणि आज नॉमिनेशनची लास्ट डेट फायलिंग ऑफ नॉमिनेशन फॉर जिल्हा पंचायत अध्यक्षपदा 2 तारीख निवडणूक आणि आज भारतीय जनता पार्टी उत्तर गोवा आणि दक्षिण गोवा अशा दोन्ही कॅन्डिडेट पार्टीन फायनल केले. दक्षिण गोंया भितर आमचे संजना संजय वेळीप हे भारतीय जनता पार्टीचे जिल्हा पंचायत सदस्य गिरदोरी मतदारसंघातले आणि त्याचा मतदारसंघ केपें आणि जिल्हा पंचायत सदस्य ते गिरदोरी म्हणजे केपें आणि बाळ्ळी केपें आणि कुंकळे अशा दोन्ही मतदारसंघाक लागतात. त्याचे नाव युनॅनिमसली सर्वानुमते जिल्हा पंचायतीचे अध्यक्षा म्हणून कारण लेडीज रिझर्व आसा त्याचे नाव आज फायनल जालें. आतांच ते नॉमिनेशन फायल करपाक सगळे गेल्ले आसा. उत्तर गोंयचे जिल्हा पंचायत अध्यक्षपद हे रिक्त जालें. त्यामुळे हांगा आज सकाळी आमी सगळे म्हजे बरोबर आमचे गोविंद पर्वतकर आणि तसेच सिद्धार्थ कुंकळकर आशिल्ले आणि आज आमी सगळे उत्तर गोंयचे सगळे जिल्हा पंचायत सदस्य आज आमी हांगा आपयल्ले आणि तांचे भितर डिस्कस करतकच हांगा शंकर चोडणकर मये मतदारसंघातले आणि मयेचे जिल्हा पंचायत सदस्य आसात त्यांचे नाव सर्वानुमते हांगा संमत जालें आणि ते आज आपले नॉमिनेशन फायल करपाक गेल्ले आसा. 2 तारीख निवडणूक जातली आणि त्यामुळे ऑफिशियल दोन्ही उमेदवार उत्तर गोवा जिल्हा पंचायत शंकर चोडणकर आणि दक्षिण गोवा जिल्हा पंचायत संजना संजय वेळीप ही नावां आज आमी फायनल केल्ली. इलेक्शन आशिल्लें 2 तारखेक 2 सप्टेंबराक इलेक्शन आसा. सो त्या दिसा एक्चुअली ऑफिशियली डिक्लेअर केलो वतलो अध्यक्ष ऑफ जिल्हा पंचायत नॉर्थ गोवा एकूच आयिल्ले कारणान ही इज द ओनली कॅन्डिडेट. सो ही विल बी अनअपोज डिक्लेअर्ड ऑन 2 सप्टेंबर. So एका कितले 1 hour टायमिंग टायमिंग फॉर नॉमिनेशन 10 to 11:45.